चालू करू आपण आता. काल आपण पाहिलं की इंटरॅक्शन ऑफ थर्मल रेडिएशन अँड मॅटर. थर्मल रेडिएशन अँड मॅटरचं इंटरॅक्शन. त्या ठिकाणी आता समजा आपण हे क्यू अमाऊंट ऑफ एनर्जी एखाद्या ऑब्जेक्टवर अशी इन्सिडेंट होते. एक डायग्राम तुम्हाला दिसत असेल की डायग्राम मध्ये एक क्यू अमाऊंट एनर्जी हीट रेडिएशन त्याच्यावर इन्सिडेंट होतो. त्यातले काही भाग ऍब्सॉर्ब होतो, काही भाग रिफ्लेक्ट होतो आणि काही भाग ट्रान्समिट. 3 प्रकारे. काय घेतलं की आपण एक समजा एक बॉडी आहे. अशी एक बॉडी घेतली आपण. आता या बॉडीवर काय होतं की ही रेडिएशन असे इन्सिडेंट होतात. रेडिएशन इन्सिडेंट होतात. त्यापैकी काही रेडिएशन हे इन्सिडेंट झाले. त्यापैकी काही रेडिएशन हे काय झाले रिफ्लेक्ट होते. काही रेडिएशन काय झाले की रिफ्लेक्ट झाले. काही रेडिएशन हे रिफ्लेक्ट झाले. त्यापैकी काही रेडिएशन असे रिफ्लेक्ट झाले. यापैकी काही रेडिएशन रिफ्लेक्ट झाले. काही रेडिएशन त्यापैकी आणखी काही रेडिएशन ट्रान्समिट झाल्या. या ठिकाणी आले, ऍब्सॉर्ब झाले आणि काही रेडिएशन त्यातून बाहेर पडले. असे म्हणजे समजा ही क्यू अमाऊंट ऑफ हीट आहे. त्यापैकी काही त्यातले काही पार्ट, एक पार्ट रिफ्लेक्ट झाला, एक ऍब्सॉर्ब झाला आणि हा ट्रान्समिट झाला. जेवढे रेडिएशन त्याच्यावर पडले त्यातले 3 प्रकारे असे ऍब्सॉर्ब, रिफ्लेक्ट अँड रेडिएशन. म्हणजे टोटल हीट जर क्यू पडलेली असेल, क्यू इज इक्वल टू क्यू ए प्लस क्यू बी क्यू आर आणि क्यू टी झालं. हे 3 प्रकारे झालं ना. टोटल जेवढी हीट आहे ती इन्सिडेंट झाली त्यापैकी काय आहे क्यू ए क्यू आर प्लस क्यू टी एवढी अशी झाली. या प्रत्येकाला आपण क्यू ने डिव्हाइड करू. म्हणजे क्यू डिव्हाइड बाय क्यू इज इक्वल टू क्यू ए डिवाइडेड बाय क्यू प्लस क्यू आर डिवाइडेड बाय क्यू प्लस क्यू टी डिवाइडेड बाय क्यू. अशा प्रत्येकाला आपण हे क्यू ने डिव्हाइड केलं. मग काय आलं, 1 इज इक्वल टू क्यू ए अपॉन क्यू प्लस क्यू आर अपॉन क्यू प्लस क्यू टी अपॉन क्यू. क्यू टी अपॉन क्यू या पद्धती 1 इज इक्वल that is equal to
that is equal to 1 is equal to A plus R plus T. A plus R plus T, where A is equal to QA upon Q, B is equal to QB upon Q, आणि B म्हणजे A, B means R, त्या ठिकाणी B, A, B आणि A ऐवजी काय घेतलं, हे B नाही, this R is equal to R upon, आणि T is equal to QT upon Q. A is equal to QA upon, where this is called as, A means called coefficient of absorption. This is called as coefficient of absorption. A is equal to, and R is equal to coefficient of reflection. Coefficient of reflection, and this T is equal to coefficient of transmission. Coefficient of transmission. Okay. Q is equal to QA plus QR. काय आपण घेतलं की काही रेडिएशन असे रिफ्लेक्ट झाले, काही त्याच्यात ऍब्सॉर्ब झाले, काही ट्रान्समिट झाले. टोटल रेडिएशन Q पडले. QA प्लस QR प्लस QT इज इक्वल टू Q. दोन्ही साइडला आपण Q ने डिवाइड केलं तर Q अपॉन Q इज इक्वल टू QA अपॉन Q, QR अपॉन Q, QT अपॉन Q. Q अपॉन Q च रेशो आला 1, नंतर QA अपॉन Q, this QA upon Q is equal to A, आणि QR upon Q is equal to R, QT upon Q is equal to Q. That is A plus R plus T is equal to 1, where A is a coefficient of absorption, R is a coefficient of reflection, and T is a coefficient of transmission. अशा पद्धतीने हे आपल्याला मिळालं. हे बघा, हे आपल्याला they are coefficient of absorption आहे. ही डायग्राम अशी तुम्हाला दिसते या ठिकाणी. एक डायग्राम आहे आणि या ठिकाणी त्या डायग्रामचं काय क्यू रेडिएशन त्यात पडतात. क्यू रेडिएशन त्यात इन्सर्ट होत आहे. क्यू रेडिएशन त्याच्यावर पडले, त्यातला काही भाग काय झाला, ऍब्सॉर्ब झाला, काही रिफ्लेक्ट झाला आणि काही ट्रान्समिट झाला. तिन्ही. मग टोटल क्यू जर असेल तर Q इज इक्वल टू QA प्लस QR प्लस QT डिवाइडिंग बाय Q. 1 इज इक्वल टू QA upon Q, QR upon Q, QT upon A plus R plus T is equal to 1, where A is equal to QA upon Q, R is equal to QR upon Q, and T is equal to QT upon Q. हे असं आलं where A is a coefficient of absorption, R is a coefficient of reflection, and this T is a coefficient of transmission. अशा पद्धतीने आपल्याला हे तिन्ही मिळाले. कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन ची डेफिनेशन. कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन, इट इज डिफाइंड एज, कोएफिशिएंट ऑफ इज डिफाइंड एज रेशियो ऑफ क्वांटिटी ऑफ हीट एब्सॉर्ब टू द टोटल क्वांटिटी ऑफ हीट इंसिडेंट ऑन द सरफेस ऑफ बॉडी. काय आहे कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन. कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन
coefficient of coefficient of absorption. Coefficient of absorption, that is equal to A is equal to QA upon Q. कशाचा रेशो? Ratio of quantity of heat absorbed to the total quantity incident. काय है? Heat absorbed, quantity of heat absorbed upon total heat incident. Total heat incident. Okay, total heat incident. That is, त्याची डेफिनेशन काय आहे? ही ratio of quantity of heat absorbed to the total quantity of heat incident on, that is QA. पुढची डेफिनेशन आहे coefficient of reflection. Coefficient of reflection काय आहे? त्याची डेफिनेशन, the ratio of quantity of heat reflected to the total quantity of heat incident. काय डेफिनेशन? ती सेम, ही coefficient of reflection. R is equal to QR upon Q. QR upon Q. मग that is equal to काय? Heat reflected. Heat reflected. Ratio of amount of heat reflected to total heat incident. हे coefficient of reflection. तसंच आता पुढचं आहे coefficient of transmission. Coefficient of transmission. तिसरा प्रकार आहे coefficient of transmission. Coefficient of transmission म्हणजे काय? Coefficient of transmission. It is defined as the ratio of quantity of heat transmitted to the total quantity of heat incident on the surface of body. म्हणजे जेवढी हीट काय झाली ट्रान्समिट झाली त्याला टोटल हीटने डिवाइड केलं. That is this T is equal to QT upon Q. Coefficient of that is equal to T is equal to QT upon Q, where heat transmitted, total amount of heat transmitted to total heat incident. Total heat incident on the body. That is coefficient of transmission. त्याच्यानंतर पुढे पाहिलं diatherminous substance. Substance through which heat radiation can pass is known as diatherminous substance. ज्या सबस्टन्स मधून हीट आरपार जाऊ शकते असे सबस्टन्स म्हणजे diatherminous substance. Substance through which heat radiations can pass. मग असे कोणते सबस्टन्स आहे? ग्लास आहे, क्वार्ट्ज, सोडियम क्लोराइड, हायड्रोजन, ऑक्सिजन, ड्रायर, याच्यातून हीट आरपार जाऊ शकते. हीट आरपार जाणाऱ्या ज्याच्यातून आरपार जाते ते सबस्टन्स काय म्हणतात? त्या डायथर्मिनस सबस्टन्स. त्या सबस्टन्स करता टी ची व्हॅल्यू 0 नसेल, टी ची व्हॅल्यू T is not equal to 0. Coefficient of transmission not is equal to 0. ही ज्या सबस्टन्स मधून
These are called as diathermal substance. Dry air, heat, यापासून हे सबस्टन्स ट्रान्सफर होतात. मग आता पुढचं आहे ॲथर्मेनस सबस्टन्स. ॲथर्मेनस substances through which are largely opaque to thermal radiation, that is do not transmit heat radiation incident, are known as ॲथर्मेनस substance. हे ॲथर्मेनस सबस्टन्स हे कोणत्या प्रकारे झाले? ॲथर्मेनस सबस्टन्स ज्याच्यातून हीट रेडिएशन जाऊ शकत नाही ते काय झाले? ॲथर्मेनस. आणि डायॲथर्मेनस म्हणजे ज्याच्यातून हीट रेडिएशन आरपार जाऊ शकतात ते डायॲथर्मेनस. मग आता असे कोणते सबस्टन्स आहे ॲथर्मेनस सबस्टन्स? सबस्टन्सेस थ्रू विच हीट रेडिएशन्स largely opaque or which do not transmit heat radiation incident on them are known as ॲथर्मेनस सबस्टन्स. त्याचे एक्झाम्पल काय सांगितलं? वॉटर, वूड, आयर्न, कॉपर, मॉइश्चर, बेंझीन एक्सेट्रा. हे सगळे ॲथर्मेनस सबस्टन्स. फॉर ॲथर्मेनस सबस्टन्स दिस आर ची व्हॅल्यू कोएफिशियंट ऑफ रिफ्लेक्शन इज नॉट इक्वल टू 0. त्या ठिकाणी रिफ्लेक्शन होतं निश्चित. त्या ठिकाणी काय होतं? रिफ्लेक्शन निश्चित होईल. असे सबस्टन्स, त्या सबस्टन्स मधून हीट रेडिएशन आरपार जाईल. हे काय आहे? की ॲथर्मेनस सबस्टन्स. ज्यातून जाणार नाही ते ॲथर्मेनस सबस्टन्स. ज्याच्यातून जाते ते म्हणजे डायॲथर्मेनस. दोन प्रकारचे लक्षात घ्या. डायॲथर्मल म्हणजे काच लक्षात घ्यायचं. काच, सोडियम क्लोराईड, हायड्रोजन, ड्राय एअर याच्यातून हीट रेडिएशन आरपार जातात. मग त्या सबस्टन्सला डायॲथर्मेनस सबस्टन्स. त्या मग आरपार जातात म्हणजे ट्रान्समिट होतात. म्हणजे कोएफिशियंट ऑफ ट्रान्समिशन त्याचा 0 येणार नाही. म्हणजे QT अपॉन टी, Q इज इक्वल टू टी आहे जे फॉर्म्युला. त्या ठिकाणी टी इज नॉट इक्वल टू 0. म्हणजे टी ची व्हॅल्यू 0 पेक्षा जास्तच येईल, ग्रेटर दॅन 0. दिस सबस्टन्स नायदर गुड ऍब्सॉर्बर नॉट रिफ्लेक्टर असतात. नाही ना. नंतर आता जे पुढचे पाहिले ॲथर्मेनस मध्ये ज्याच्यातून जात नाही ते ॲथर्मेनस सबस्टन्स. ते कोणते? वॉटर, वूड. हे आता पुढचं आहे परफेक्टली ब्लॅक बॉडी. परफेक्टली ब्लॅक बॉडी. मग परफेक्टली ब्लॅक बॉडी म्हणजे काय? की जी बॉडी ज्यावर रेडिएशन पडले आणि तर ते सर्व रेडिएशन आता ऍब्सॉर्ब केले जातात. जेवढे रेडिएशन पडतील ते सर्व फक्त ऍब्सॉर्ब होतील. आपण काय पाहिलं? रेडिएशन एखाद्या बॉडीवर पडल्यानंतर 3 प्रकारे होतात. ते त्यातला काही भाग ऍब्सॉर्ब होतो, काही भाग रिफ्लेक्ट होतो, काही भाग ट्रान्समिट होतो. पण अशी काही बॉडी आहे ज्यावर रेडिएशन पडले की ते सर्व ऍब्सॉर्ब होतात. त्या बॉडीला काय म्हणायचं? परफेक्टली ब्लॅक बॉडी. परफेक्ट ब्लॅक बॉडी और परफेक्टली ब्लॅक बॉडी. त्या ठिकाणी बॉडी परफेक्ट ब्लॅक बॉडी. ही परफेक्ट ब्लॅक बॉडी which absorb all the radiant energy incident on it is called as ideal perfect body or ideal perfect body, perfect black body. ह्या ठिकाणी ही ज्या ठिकाणी ज्या बॉडीवर परफेक्टली ब्लॅक बॉडी, ज्या बॉडीवर जेवढे रेडिएशन पडले, परफेक्ट ब्लॅक बॉडी, परफेक्ट ब्लॅक बॉडी. A body which absorbs all radiations
incident upon it is known as or is called as ideal or perfect black body. Perfect black body. A body on which all radiation. जेवढे तीन आता काय सांगितलं ऑर्डिनरी आपण पाहिलं क्यू असेल इन्सिडंट तर क्यू पैकी क्यू सगळे रेडिएशन ऍब्सॉर्ब होतील. क्यू पैकी क्यू जेवढे रेडिएशन पडतील ते सर्व काय होतील ऍब्सॉर्ब. म्हणजे फॉर परफेक्टली ब्लॅक बॉडी दिस जेवढे क्यू इज इक्वल टू क्यू ए क्यू इज इक्वल टू क्यू ए म्हणजे जेवढे रेडिएशन पडले ते सर्व ऍब्सॉर्ब झाले. मग या बॉडी करता परफेक्टली ब्लॅक बॉडी करता आपल्याला ही काय घेता येईल दिस क्यू कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन क्यू ए अपॉन क्यू. या ठिकाणी क्यू ए अपॉन क्यू ए येईल दॅट इज इक्वल टू 1 म्हणजे ए ची व्हॅल्यू काय असते 1 फॉर परफेक्टली ब्लॅक बॉडी. कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन दॅट इज इक्वल टू 1. आता या परफेक्टली ब्लॅक बॉडीच्या काही प्रॉपर्टीज आहे. प्रॉपर्टीज परफेक्टली ब्लॅक बॉडी ऍब्सॉर्ब ऑल रेडियंट हीट इन्सिडेंट ऑन इट. तिच्यावर जेवढी हीट पडते ती सगळी ऍब्सॉर्ब करते. इट इज बॅड रिफ्लेक्टेड अँड बॅड ट्रान्समिटेड. त्याच्यातून रिफ्लेक्शन होत नाही आणि ट्रान्समिशन होत नाही. इट्स कोएफिशिएंट ऑफ इमिशन इज इक्वल टू 1. म्हणजे कोएफिशिएंट ऑफ ऍब्सॉर्प्शन जसं 1 आहे तसं कोएफिशिएंट ऑफ इमिशन सुद्धा 1 असेल. ऍट अ गिवन टेम्परेचर इमिसिव्ह पॉवर ऑफ ब्लॅक बॉडी इज ग्रेटर दॅन इमिसिव्ह पॉवर ऑफ एनी बॉडी. इमिसिव्ह पॉवर तिचं जास्त असतं. परफेक्टली आता एक महत्वाचं वाक्य आहे इथं ए परफेक्टली ब्लॅक बॉडी डज नॉट एक्झिस्ट इन नेचर. अशी कोणतीही परफेक्टली ब्लॅक बॉडी नेचर मध्ये अस्तित्वात नाही. पण मग काय केलं जातं फॉर प्रॅक्टिकल पर्पजेस लॅम्प ब्लॅक इज कन्सिडर्ड ॲज परफेक्टली ब्लॅक बॉडी. इट ऍब्सॉर्ब्स 98%. आहे ही परफेक्टली ब्लॅक बॉडी किती काय होतं इथं की फॉर पर्पज लॅम्प ब्लॅक म्हणजे काजळ. इट इज used as a perfectly black body and it absorbs 98%. या ठिकाणी ही या परफेक्टली ब्लॅक बॉडी not exist in nature. Not exist in nature. नेचर मध्ये परफेक्टली ब्लॅक बॉडी नाही. बट लॅम्प ब्लॅक म्हणजेच काय काजळ तुम्ही डोळ्यात लावता ते काजळ. इट इज कन्सिडर्ड ॲज perfectly black body. Is considered perfectly black body. Is considered as a perfectly black body. या पद्धतीस it is considered as a perfectly black. मग आता it absorbs about 98% of heat radiation. ती 98% heat radiation ती absorb करते. 98% heat radiation absorb करते. म्हणजे लॅम्प ब्लॅक is considered as a perfect black body. Lamp black is considered as a
परफेक्टली ब्लॅक बॉडी या ठिकाणी आता त्याविषयी तुम्हाला एक perfect black body and its spectrum. The perfect black body is one which absorbs completely the radiations of all wavelengths falling on it. Hence, a perfectly black body neither reflects nor transmits any radiation. It is for the same reason that it appears black, irrespective of the wavelength of incident radiation. When a perfectly black body is heated to a suitable high temperature, it emits radiations of all possible wavelengths. This radiation is called black body radiation. It is not possible to attain a perfectly black body. A surface coated with lampblack or platinum black is an example of a perfect black body. Such a surface absorbs 96% to 98% of the incident radiation. For accurate experiment work, the black body designed by Ferry is generally used. Ferry's black body is a closed double-walled hollow sphere having a small opening O and a conical. ही परफेक्टली ब्लॅक बॉडी आहे. आता फेरी नावाच्या सायंटिस्टनी परफेक्टली ब्लॅक बॉडी कशी असेल त्याचे तुम्हाला एक्सपेरिमेंट दिलेला आहे फेरीची परफेक्ट. आता ती बघू आपण. पुढचं आपल्याला पॉइंट बघायचा आहे त्याच्या आधी हे व्हिडिओ पहा. The projection prevents direct reflection of any radiation. It is painted black from inside. Radiation entering the opening suffers multiple reflections at the inner walls. After a few reflections, almost the entire radiation gets absorbed. When the body is heated, it becomes a source of thermal radiation. The radiation from a constant temperature enclosure depends only on the temperature of the enclosure. It does not depend on the nature of the substance. Note, radiation falling on the hole is completely absorbed. When the sphere is heated, black body radiation emerges from the hole. So it is the hole which is to be regarded as a black body and not the total enclosure. आता आपल्याला फेरीज परफेक्टली ब्लॅक बॉडी पाहिजे.